नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पहिल्या चारही व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद या व्हिडिओला आपण द्यायचा आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, तुम्हाला येणाऱ्या अडचणी कमेंट्स करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, करिअर मार्गदर्शन भाग क्रमांक 3 यामध्ये आत्ता आठवड्याभरानंतर लागणाऱ्या 10वीच्या रिझल्ट नंतर 10वीचे मुलं गोंधळून जातात, विद्यार्थी पालक गोंधळून जातात की 10वी नंतर करावे काय, तर त्यासाठी कुठले कुठले पर्याय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिला पर्याय क्रमांक 1 आहे, 10वीचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंग डिप्लोमा 3 वर्षाचा करू शकता. या हा डिप्लोमा केल्यानंतर तुम्ही आरटीओ इन्स्पेक्टरच्या एक्झाम देऊ शकता, तुम्ही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होऊ शकता. ज्या ब्रँचचा तुम्ही डिप्लोमा करणार आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करू शकता. एवढंच नाही तर या डिप्लोमामध्ये तुम्ही पेपर टेक्नॉलॉजी सारखे डिप्लोमा करू शकतात, फायर अँड सेफ्टी डिप्लोमा करू शकतात अग्निशमन दलाचा, त्याच्यातही तुम्हाला जॉबचे चान्सेस आहेत. तसंच दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, बऱ्याच जणांना सामाजिक कार्याची आवड असते. 2 प्रकारच्या संस्था समाजामध्ये देशामध्ये आहेत, साधारणपणे शासकीय संस्था आणि अशासकीय संस्था. अशासकीय संस्थेलाच आपण एनजीओ म्हणतो, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन. आणि या नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशनमध्ये काम करण्यासाठी किमान आपला डिप्लोमा इन सोशल वर्क झालेला असला पाहिजे, म्हणून हा एक चान्स तुम्हाला आहे. महेंद्रसिंग धोनीचं उदाहरण तुम्ही डोळ्यासमोर देऊ शकता, टिकीट कलेक्टर किंवा क्लिरिकलच्या एक्झाम असतात सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटच्या 10वीच्या बेसवर, त्या एक्झामही तुम्ही देऊ शकता. एवढंच नाही तर सध्या इंग्लिश मिडियम स्कूलची संख्या बऱ्याच प्रमाणात वाढलेली आहे, या ठिकाणी क्राफ्ट टीचरची गरज असते. तो क्राफ्ट टीचर डिप्लोमा 1 वर्षाचा असतो, तो डिप्लोमाही तुम्ही करू शकता, ज्यायोगे कमी वेळात तुम्हाला करिअर मिळू शकतो. त्यानंतर आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये 10वीच्या बेसवर खूप साऱ्या वॅकन्सीज असतात, खूप सारे जॉब्स असतात, त्यातही तुम्ही सहभागी होऊ शकता. तो 10वीच्या रिझल्ट नंतर ITI करू शकतात. एवढंच नाही, गव्हर्नमेंटच्या क्लिरिकल ग्रेडच्या परीक्षा होत असतात 10वीच्या बेसवर, त्यातही तुम्हाला नोकरीच्या संधी आहेत. डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर तुम्ही करू शकता, डिप्लोमा इन फार्म मॅनेजमेंट नवीन एक विषय आहे, फार्म मॅनेजमेंट मध्ये डिप्लोमा करू शकता. केंद्रीय पोलीस दल, सेंट्रल पोलीस फोर्स यामध्ये सुद्धा तुम्हाला करिअरच्या संधी आहे. सांगायचं तात्पर्य काय, बटरफ्लाय मुवमेंट म्हणतात, म्हणजे ही सुवर्ण संधी आपल्या आयुष्यात येत असते ही आपल्याला ओळखता आली पाहिजे. नक्कीच या व्हिडिओ मधून मी तुम्हाला 10-12 शाखा सांगितली, त्या संदर्भातल्या कमेंट्स माझ्या व्हिडिओच्या खाली करा, मी अजून डिटेल्समध्ये याच्याबद्दल माहिती देईल. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद, थँक्यू.